नमस्कार, आपण पाहताय कोकणशाही चॅनल, कोकणच्या समृद्धीचं. मी चिन्मय गोगळे. कोकणशाहीच्या सकाळच्या बातम्यांमध्ये आपणा सर्वांचं स्वागत. नारायण राणेंसारखा खासदार मोदींसोबत निवडून गेल्यास विकासाची गंगा गतिमान होईल असा विश्वास भाजपचे राष्ट्रीय महासचिव विनोद तावडे यांनी व्यक्त केलाय. दरम्यान विरोधी पक्षापेक्षा सत्ताधारी बाकावर बसणारा खासदार निवडा असं आवाहन त्यांनी जनतेला केलंय. त्यांनी बाळासाहेब ठाकरेंची खरी शिवसेना कोकणातून हद्दपार केली. त्यांना शिवसेना व मशालीवर बोलण्याचा अधिकार नाही. तुमची शिवसेना खरी तर मग निवडणुकीतून पळ का काढला? या निवडणुकीला सामोरे का गेला नाहीत असा सवाल युवासेनेचे सचिव वरुण सरदेसाई यांनी केलाय. आता मी आणि राणे एकत्र आलो आहोत. आमच्या साथीला उदय सामंत देखील आहेत. आम्ही मतदारांना दिलेली आश्वासनं 100% पूर्ण करू. त्यामुळे तुम्ही बिनधास्त निवृत्त व्हा असा सल्ला शालेय शिक्षण मंत्री दीपक केसरकर यांनी विनायक राऊतांना दिलाय. दीपक केसरकर, माझ्या लादी लागू नका, अन्यथा आंबोलीतील कबुलातदार गावकार जमिनीच्या 7 बारावर नेमकी कोणाची नावं आहेत याचं पुस्तक उघडावं लागेल असा इशारा विनायक राऊत यांनी दिलाय. मी खासदार झाल्यावर रत्नागिरीचा एकही प्रश्न शिल्लक ठेवणार नाही. आपल्या अपेक्षा 3 वर्षात पूर्ण करेन असा विश्वास केंद्रीय मंत्री नारायण राणे यांनी व्यक्त केलाय. भाजपला संविधान बदलायचंय म्हणून 400 पारचा नारा देत आहेत असा दावा राहुल गांधी यांनी केलाय. परंतु आतापर्यंत काँग्रेसनं 80 वेळा संविधान बदललं असा पलटवार विनोद तावडे यांनी केला. आणि याबरोबरच कोकणशाहीच्या सकाळच्या बातम्यांमध्ये इथेच थांबतोय. पण तुम्ही मात्र ताज्या अपडेट्स जाणून घेण्यासाठी कोकणशाहीचं YouTube चॅनल आता सबस्क्राईब करा, फेसबुक पेज लाईक करा आणि इंस्टाग्राम पेजला फॉलो करायला विसरू नका. धन्यवाद.